Z5 ऐप डाउनलोड करा आणि संपूर्ण एपिसोड्स फ्री मध्ये पहा। मला तू जे काय सांगितलंस तो व्हिडिओ वगैरे सगळं खोटं होतं? नाही नाही, मी तुला बीत पास खूप ऐकलंय तुझं, एक शब्दही तुझ्या तोंडून ऐकायची इच्छा नाही आता माझी। तुझ्यामुळे मी इतके दिवस माझ्या घरच्यांशी इतकं वाईट वागलो, काय काय बोललो त्यांना, माझ्या वल्लीला काय काय बोललो माहिती? इतके दिवस अपराधी भावना घेऊन जगतोय मी, मनात घुसमटतोय। तुझ्या इतकी खोटारडी बाई ना पाहिली नाही मी कुठे। इनफ इज इनफ, हा ड्रामा आता बस झाला। चल आता तू इथून, चिंता मी कुठे नाही येणार आहे। सचिन आणि माझं लग्न होणार आहे, तू माझ्यावर जबरदस्ती नाही केला तरी माझ्याकडे तो व्हिडिओ अजूनही आहे आणि तो मी पोलिसांना दाखवणार आहे। तुला माझ्याशी लग्न करावं लागणार आहे सचिन, हे सगळं बोलताना तुला लाज नाही वाटत? नाहीये, मी आताच्या आता पोलिसांना फोन करणार आहे आणि त्यांना ते व्हिडिओ दाखवणार आहे। एक मिनिट, जरा आधी हा व्हिडिओ बघतोस का? मी जे काय केलंय ना ते सगळं असंच नाही केलंय, सगळं ठरवून केलंय। मला ना सचिन वर खूप प्रेम आहे, त्याला मुद्दा म्हणून मी माझ्या कॅबिन मध्ये बोलवायची, पण त्याला ती वल्लीच आवडायचा। मग मी पण ठरवलं काही झालं तरी मला तो पाहिजे आणि त्यासाठी मी काही करायला तयार आहे। तुला काय वाटलं रिया, आम्ही इतक्या सहजासहजी तुझं सचिनशी लग्न लावून देऊ? मी, आप्पा, मावशी, सौरभ आणि स्वतः सचिन सुद्धा खंबीरपणे वल्लीच्या मागे उभे आहोत। अगे हिला माहित नाही ग कुटुंबाची ताकद काय असते, एकदा माणूस आपलं मानलं ना की ते आपलंच असतं। हे असं तुमच्यासारखं कधी आपलं म्हणायचं सोडून जायचं हे म्हणजे कुटुंब नव्हे, कळलं ना? बोला मिस रिया नायर, काय करायचं? तुम्ही म्हणताय तसं खरंच बोलवायचं का पोलिसांना? फक्त एक लक्षात असू द्या की पोलीस जर खरोखरच इकडे आले तर ते सचूला नाही तुम्हाला घेऊन जातील। असं कसं होऊ शकतो? मी सांगतो ना, मी सनामिका, सचिनला मी असं दाखवलं की तो माझ्यावर जबरदस्ती करतोय, तो माझा फायदा घेतोय, असा एक इमेज मी त्या व्हिडिओ मध्ये कॅप्चर केला। मग मी व्हिडिओ युज केला, त्याला ब्लॅकमेल केला, आता तर मी प्रेग्नेंट पण झालीये चिट्टा। जावई बापू, जावई बापू, अहो किती खोटे नाते खाणेरडे आरोप केले या रियानं तुमच्यावर। तुमच्या भोळ्या स्वभावाचा हिनं फायदा घेतला आणि तुम्हाला फसवलं हो। अगदी बरोबर आहे तुमचा आप्पा, रियाचा गुन्हा असा सहज सोडून देण्यासारखा नाहीच आहे। बोल ना रिया, करायचा पोलिसांना फोन? अनामिका, तू होतीस म्हणून माझ्या सच्चूचा संसार मार्गी लागला हो, तू नसतीस तर काय झालं असतं? काही झालं नसतं आणि मी कुठेही जाणार नाहीये तुम्हाला सोडून, मी इथंच आहे सगळ्यांच्या बरोबर। ओग बाई, तू आहे आता सच्चू आणि वल्लीचा संसार मार्गी लागला, आता फक्त एकदा तुमचं। हा हा हा, आज तो विषय नको। मी काही बोललंच नाही आहे, मला बरोबर कळलं तुम्हाला काय म्हणायचंय। मी देऊ सोडून मावशी, काय रे तुला काही हवंय का? नाही ते हे आहे का? काय म्हणजे हे आहे ना, म्हणजे हे चहा केलास ना, असं का उभी आहेस? मी काय म्हणतोय, चहा केलास ना, मग हे आहे का त्याच्या बरोबर? काय हे आहे का ते आहे का, काय असा गोंधळल्यासारखा करतोस, हे काय ते काय? मी गोंधळलो नाहीये, गोंधळायचं काय, मी गोंधळलो नाही, मी हे असच म्हणजे असच। माय मावशी, हा सचू का मला हाका मारतोय बघ ग याच्याकडे, मी आलेच आले रे।
मी राधाला फोन करून येते, मागे मगाशी गडबडीत करायचाच राहिला. थांब ना, थांब ना, म्हणजे माझं एक काम आहे तुझ्याकडे म्हणून थांब. म्हणजे आता सचिन आणि वल्लीचं आज परत लग्न झालं ना. बरं मग, म्हणजे ते लग्नानंतर ते असत ना ते. तू आता बोलणारच पट्या की मी जाऊ राधाला फोन. नाही, हे म्हणजे सचू वल्लीचं आज परत लग्न झालं ना, त्या दोघांना स्पेशल वाटेल असं काहीतरी करावं असं मी म्हणतोय. ओके, गिफ्ट वगैरे देणारच का त्यांना? त्यांचं आता नव्याने लग्न झालं तर लग्नानंतरची आजची त्यांची ही रात्र त्यांच्यासाठी कशी खास होईल यासाठी मी काय करू शकतो असं मी विचार करत होतो. पण मला असं वाटलं की मी काही विचार करणार त्यापेक्षा तू माझ्यापेक्षा चांगला विचार करशील या बाबतीत. माझ्या आयडिया तुझ्या माझ्यापेक्षा जास्त छान असतात, तर तू मला सांग की आपण काय करूया, अशी मला तुझी मदत हवी. वा वा पट्या, फारच प्रगती झालेली दिसतीये. छान आहे, आनंद वाटला मला. हे तू मान्य केलंस की तुझ्यापेक्षा जास्त छान आयडियाज मला सुचतात. वा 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 वा, आय एम व्हेरी इम्प्रेस्ड. झालं, तू तू ना एक तू एक चान्स सोडू नको स्वतःची स्तुती करून घ्यायचा माझ्याकडनं, आणि मला बोलायचा चान्स तर सोडूच नकोस. बरोबर, ओके ओके, सॉरी. त्यांना असं काहीतरी छान सरप्राईज द्यायची आयडिया तर तुझीच होती ना. काय की सचिन आणि वल्ली खूप खुश होणार. हे बरोबर आहे, आता ह्याच्यासाठी काय करायचं ते सांग. ते वाड्यात असताना कसं करणार आहोत काही? सरप्राईज आहे ना त्यांच्यासाठी. अगं पण त्यांना आज आता त्यांना असं वाड्याच्या बाहेर कसं पाठवणार? ते सगळं मी बघते, तू फक्त एक काम कर. Z5 ॲप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.